नमस्कार. या नवीन व्हिडिओमधून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा राज्यातील सर्व शिक्षकांकरता महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागामार्फत डिजिटल टूल्स फॉर एज्युकेशन या विषयावरील वेबिनारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या विषयावरील वेबिनार हे 22 आणि 23 या तारखेला होणार आहे. यासाठी राज्यातील सर्व शिक्षकांना रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतरच या वेबिनारची जी लिंक आहे तर ती SMS ने प्राप्त होणार आहे. तर आपण या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. वेबिनारमध्ये कोणकोणते विषय असतील, वेळापत्रक कशा स्वरूपाचं आहे आणि आपल्याला रजिस्ट्रेशन कोठे करायचं आहे. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे निर्माण झालेल्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये राज्यातील मुलांचे शिक्षण थांबू नये यासाठी शालेय शिक्षण विभागाकडून सातत्याने विविध माध्यमांचा वापर केला जात आहे आणि यानुसार प्रथम टप्प्यामध्ये राज्यातील एकूण 17,000 शिक्षकांना ऑनलाईन स्वरूपामध्ये गुगल क्लासरूमचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. तर बऱ्याच शिक्षकांचं जवळजवळ 17,000 शिक्षकांचं हे गुगल क्लासरूमचं प्रशिक्षण झालेलं आहे. सद्यस्थितीमध्ये 9वी ते 12वीच्या शाळा सुरू करण्यात आलेल्या असल्या तरी दैनंदिन अध्यापनामध्ये विविध डिजिटल टूल्सचा यशस्वी आणि प्रभावी वापर करता येणं गरजेचं आहे आणि यासाठीच हे वेबिनार आयोजित करण्यात आलेलं आहे. यातून विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक संदर्भ साहित्य अभ्यासास देणे, विद्यार्थ्यांचं मूल्यमापन कशा प्रकारे करायचं, विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या अध्यापनाचा, गृहपाठाचा आणि सूचनांचा त्याच्या सोयीच्या वेळी पाहिजे तेव्हा त्यांना लाभ घेता यावा यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र आणि गुगल यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील शिक्षकांना अध्यापनासाठी उपयुक्त असे डिजिटल टूल्स फॉर एज्युकेशन या विषयावरील 2 दिवसीय वेबिनारचं आयोजन हे दिनांक 22 आणि 23 जानेवारी 2021 या कालावधीमध्ये सकाळी 10 ते 11:30 या वेळेमध्ये राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या YouTube चॅनलच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं आहे. सदरच्या वेबिनारमध्ये अध्यापनासाठी उपयुक्त अशा गुगल टूल्सचा वापराबाबत प्रात्यक्षिकासह सविस्तर असं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. यासाठीचं वेळापत्रक सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आता जे वेळापत्रक आहे तर ते आधी या ठिकाणी आपण पाहूया आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनची प्रोसेस या ठिकाणी पाहूया. तर हे 22/1/21 ते 23/1/21 या 2 दिवसांचं वेळापत्रक आहे. या ठिकाणी 22 तारखेला म्हणजे उद्या हा 90 मिनिटांचा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये प्रोग्राम इनॉग्रेशन 10 मिनिटांचा आहे. त्याच्यानंतर गुगल मीट इंट्रो आहे. त्याच्यानंतर गुगल ड्राईव्हचा यूज कशा प्रकारे करायचा, गुगल डॉक्सचा यूज कशा प्रकारे करायचा, गुगल स्लाइड्स, गुगल फॉर्म्स, त्याच्यानंतर गुगल शीट्स, क्लासरूम लॉग इन डिटेल्स म्हणजे आपण जे काय गुगल क्लासरूम यूज करणार आहे तर त्याचं लॉग इन कशा प्रकारे करायचं तर या संदर्भातील संपूर्ण काय माहिती असेल, डिटेल्स असतील म्हणजे पासवर्ड आणि लॉग इन तर या संदर्भातील माहिती या ठिकाणी देणार आहे. त्याच्यानंतर तुमचे काय प्रश्न असतील ते तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर या सेशनमध्ये विचारता येतील. त्याच्यानंतर असाइनमेंट सुद्धा या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या दिवसाचं वेळापत्रक अशा प्रकारे आहे. या ठिकाणी शेअरिंग डे 1 वर्क म्हणजे पहिल्या दिवशी जे काही आपल्याला प्रशिक्षण झालेलं असेल तर त्याचं या ठिकाणी शेअरिंग होईल. त्याच्यानंतर लॉग इन टू क्लासरूम मध्ये आपण लॉग इन व्हायचं आहे. त्याच्यानंतर YouTube लाईव्ह स्ट्रीम कॅपेबिलिटी सांगितली जाईल. याच्यानंतर ऍक्टिव्हिटीज असाइनमेंट विथ क्लासरूम 30 मिनिटाचा हा सेशन आहे. त्याच्यानंतर प्रॅक्टिस वर्क आणि असाइनमेंट एक्सप्लेनेशन यासाठी 5 मिनिटाचा वेळ असेल. क्लासरूम रिसोर्स अँड लिंक्स अँड क्वेश्चन आणि आन्सर तर अशा प्रकारे या ठिकाणी हे 2 दिवसाचं वेळापत्रक आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही टूल्स आहेत तर ते प्रात्यक्षिकासह दाखवले जाणार आहेत आणि याचा नक्कीच आपल्याला विद्यार्थ्यांना अध्यापनासाठी ऑनलाईन अध्यापनासाठी फायदा होणार आहे. तर जे आता रजिस्ट्रेशन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहूया. तर या ठिकाणी वेबिनार करता उपस्थित राहण्यासाठी या ठिकाणी एक लिंक देण्यात आलेली आहे. आता या लिंकवरती जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. तर यासाठी जी काही लिंक देण्यात आलेली आहे तर याच्यावरती रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतरच या ठिकाणी सदर लिंकवर नाव नोंदणी केल्यावरच संबंधित शिक्षकास वेबिनारची लिंक SMS द्वारे प्राप्त होणार आहे. तर यासाठी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी या लिंकवरती जायचं आहे. तर या ठिकाणी ही लिंक ओपन होईल आणि याच्यामध्ये एक सिंपल असा फॉर्म देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तुमचं नाव आहे नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर ईमेल ID, मोबाईल नंबर तर मोबाईल नंबरवरची या वेबिनारची SMS ने लिंक येणार आहे. त्याच्यामुळे मोबाईल नंबर बरोबर टाकायचा आहे आणि तुमची शाळा प्रायव्हेट, गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंट एडेड असेल तर ते या ठिकाणी सिलेक्ट करून शेवटी सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे हा सिंपल असा फॉर्म आहे. या ठिकाणी आपण ही संपूर्ण माहिती फिलअप करू. तर या ठिकाणी ईमेल ID नाही दिला तरी चालेल, परंतु मोबाईल नंबर चालू असणारच द्यायचा आहे कारण त्याच्यावरती SMS येणार आहे. त्याच्यानंतर शाळेची कॅटेगरी तुमची निवडा.
आणि सबमिट याच्यावरती पहा आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट याच्यावरती पहा क्लिक केल्यानंतर तुमचा रिस्पॉन्स या ठिकाणी पहा रेकॉर्ड होईल. तर पहा फक्त एवढीच प्रोसेस आपल्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी करणं आवश्यक आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे तर त्याच्यावरती जी काही लिंक आहे पहा ती तुम्हाला SMS ने पहा पाठवली जाईल. 10 ते 11:30 तुम्हाला हे प्रशिक्षण पाहायला मिळेल. आता या ठिकाणी पहा रजिस्ट्रेशन करणं पहा खूप आवश्यक आहे, कारण जर तुम्ही लाईव्ह हे ट्रेनिंग पाहिले नाही तर तुम्ही नंतर रेकॉर्डेड ट्रेनिंग YouTubeवरती पाहू शकता. परंतु पहा या ठिकाणी हे ट्रेनिंग तुम्ही घेतलेलं आहे तर यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी डिजिटल टूल्स फॉर एज्युकेशन या विषयावरील वेबिनार संदर्भामध्ये रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, त्याच्यानंतर याचं स्वरूप काय असेल तर या संदर्भातील माहिती पाहिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.